बीएसएनएलवर जीवन प्राधिकरण विभागाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर. यवतमाळ शहरातील मुख्य जलवाहिनी फुटली, लाखो लिटर पाण्याचा अपव्यय. एकीकडे यवतमाळ शहराला 10 ते 12 दिवसांनी जीवन प्राधिकरण विभागाकडून पाण्याचा पुरवठा करण्यात येत आहे, मात्र दुसरीकडे जीवन प्राधिकरण कार्यालयाच्या समोरच शहराला पाणी पुरवठा करणारी मुख्य जलवाहिनी 11 वाजता फुटल्याने रस्त्यावर गंगा अवतरल्याने लाखो लिटर पाण्याचा अपव्यय होत आहे. हे पाणी वाहून जात असल्याने या भागातील रस्ते पूर्णतः जलमय झाले आहेत. पाण्याचा होत असलेला अपव्यय पाहून नागरिक या ठिकाणी आपला राग व्यक्त करीत आहेत. गोदनी रोडवरील जीवन प्राधिकरण कार्यालयाच्या समोर बीएसएनएल 4G महानेट अंडरग्राउंड वायरिंग करण्याचे काम सुरू आहे. हे काम सुरू असताना प्राधिकरणाच्या रोहित्राजवळ पाईपलाईनमुळे पाणी पुरवठा करणाऱ्या मुख्य जलवाहिनीला तडा गेला. यामुळे रस्त्याच्या मधोमध जीवन प्राधिकरण विभागाची गंगा अवतरली आहे. यवतमाळ शहराला नेलोना प्रकल्पावरून पाणी पुरवठा करण्यात येते. जीवन प्राधिकरण विभागाच्या कार्यालयाला लागून असलेल्या टाकीमध्ये साठवण्यात येते. या मुख्य जलवाहिनीतून आठवडा बाजार, टांगा चौक, अवधूतवाडी, पळसवाडी, मारवाडी चौक, इंदिरा कॉटन मार्केट, तलाव फैल, माळीपुरा, तिळकवाडी यासह इतर भागात पाणी पुरवठा करण्यात येतो. सकाळी 11 वाजताच्या सुमारास ही पाईपलाईन फुटली असून कार्यालयाच्या समोर असलेल्या या ठिकाणी जीवन प्राधिकरण विभागाचे कुठलाच अधिकारी, नगरपालिकेचे मुख्य अधिकारी व बीएसएनएल विभागाचे अधिकारी अद्यापही पोहोचले नाहीत. या ठिकाणी वाहत जात असलेल्या पाण्यामुळे नागरिकांमध्ये रोष निर्माण झालेला असून ही पाईपलाईन तातडीने दुरुस्त करण्याचे काम सुरू करण्यात आले आहे. रवी राऊत, यवतमाळ. मी या माझ्या प्रभागातला हा प्रकार आहे. मागील 2 दिवसापासून आम्ही याकडे लक्ष देतो आहोत की या ठिकाणी अंडरग्राउंड केबलिंगचे काम चालू आहे बीएसएनएलचे. याबाबत मी नगरपालिकेला, मुख्याधिकाऱ्यांना, त्या संबंधित इंजिनियरला आणि पाणी पुरवठा विभागाला सुद्धा कळवलं होतं की आपण याकडे लक्ष द्या, कारण सध्याची परिस्थिती अशी आहे की आपण आपल्या शहराला 10 दिवसाआड पाणी पुरवठा करत आहोत आणि बऱ्याच ठिकाणी पाणीसुद्धा पोहोचत नाही. यावेळेला आम्ही अनेक नगरसेविका आहे, माझ्यासोबत कासारताईसुद्धा आहे, त्या पाठपुरावा करत आहे की माझ्या प्रभागातसुद्धा काही लोकांना पाणी मिळत नाही आहे. परंतु हे वॉटर सप्लायवाले किंवा जल आपले वॉटर सप्लायचे जे कामगार आहे हे या ठिकाणी दुर्लक्ष करत आहे. मी वारंवार बेले साहेबांना सांगितलं, सूर्यवंशी साहेबांना सांगितलं की आपण याकडे लक्ष द्यायला दिलं पाहिजे. 10 दिवसांनी होणारा पाणी पुरवठासुद्धा सुरळीत नाही आहे, लोकांना पाणी पोहोचत नाही आहे. आणि या ठिकाणी आपण पाहताय की मुख्य पाईपलाईन जी बीएसएनएलच्या अंडरग्राउंड केबलिंगच्या ज्या ठिकाणी काम चालू आहे त्यांनी फोडलेली आहे आणि हजारो लिटर, लाखो लिटर पाणी या ठिकाणी वाया जात आहे आणि याकडे दुर्लक्ष होत आहे सातत्याने. विशेषतः मुख्याधिकारी नगरपालिका यवतमाळ आणि वॉटर सप्लाय तसेच बीएसएनएल विभाग याकडे दुर्लक्ष करीत आहे. यामुळे नागरिकांना जो